संयोजक ओबीसी युवाधिकार मंच. मागील 7 वर्षापासून या सरकारने ओबीसी समाजासाठी 72 वसतिगृह सुरू करू अशी घोषणा केली आहे आणि सरकार प्रत्येक वर्षी घोषणा करते की आम्ही ओबीसींना वसतिगृहे देऊन सुरू करू. आणि मागील 7 वर्षापासून असंच सुरू आहे. मागील 2 वर्षापासून तर असा खेळ सुरू आहे की प्रत्येक महिन्याला ओबीसी मंत्री किंवा देवेंद्र फडणवीस साहेब हे प्रत्येक महिन्याला सांगतात की या तारखेला आम्ही सुरू केली जाणार आहे. परंतु अजूनही महाराष्ट्रात मात्र या नागपूरमध्ये वसतिगृह विद्यार्थ्यांनी स्वतः उत्खनन सरकारला अधिकृत दिलं होतं. जर वसतिगृह सरकार सुरू करत असेल तर आम्ही स्वतः वसतिगृह सुरू करू. अशा वेळी विद्यार्थ्यांना बेकायदेशीरपणे विद्यार्थ्यांना बाहेर काढलं झालं आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे वसतिगृह खुले करून दिले श्री राजेंद्र गुजाळे यांना सरकारने निलंबित केले. याच्यावरून या सरकारचा नालायकपणा दिसतो आहे आणि हे नालायक सरकार आपलं नालायकपणा दाखवत आहे. यामध्ये ओबीसी समाजाने जागृत व्हायला पाहिजे. मागच्या 78 वर्षानंतर पहिल्यांदा का होईना ओबीसींना वसतिगृह मिळत आहेत आणि अशा विद्यार्थ्यांना या अशा विस्तृत वसतिगृह मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना वसतिगृहाच्या बाहेर काढणे अधिकाऱ्यांना निलंबित करणे हा सरकारचा.